महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी ने महायुति को चुनाव के लाने के लिए 21 लोगों की टीम 21 नेताओं की टीम बनाई है देवेंद्र जी के नेतृत्व में महाराष्ट्र के सारे हमारे जो मंत्री है राज्य के हमारे केंद्रीय मंत्री भी है वो भी यहाँ पर महाराष्ट्र में पूरा समय देंगे हमने भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र की इकाई ने नितिन गडकरी जी को विनती की है वो प्रचार के पूरे अभियान में एक महीना का एक महीना हमारे साथ रहने वाले हैं और उनका भी एक आ, बहुत बड़ा आ, सपोर्ट इस चुनाव में है महाराष्ट्र में आ, सारे हमारे 21 नेता अलग अलग समिति हमने बनाकर अलग अलग समिति हमने बनाई है पंकज दत्ताई है चंद्रकांत दादा है एक माननीय हमारे सुधीर भाऊ है राव साहब सभी लोग अलग अलग समितियों में काम करेंगे और 21 लोगों का पूरा टीम हम महाराष्ट्र के हर बूथ तक जाकर बूथ मैनेजमेंट अच्छी तरह से करके लोकसभा में जो हम सीखे हैं उससे आगे जाएंगे और मुझे लगता है हम चुनाव जीतेंगे मतलब काल एक नाथ जी आपसे बैर नहीं और फडणवीस जी आपकी खैर नहीं हे तेंचा प्रवक्ता करना बाहर आला है एक नाथ जी आपसे बैर नहीं फडणवीस जी आपकी खैर नहीं इसका मतलब क्या निकलता है सब लोग मिलकर फडणवीस जी को टारगेट बनाना चाहते हैं क्योंकि ये बात मालूम है कि 14 से 19 जिस प्रकार से देवेंद्र जी ने मुख्यमंत्री रहकर महाराष्ट्र को सामने लेकर जाने का प्रयास किया 40 साल पीछे आया हुआ महाराष्ट्र 14 से 19 में सामने आया और आज भी वो एक शिंदे जी के साथ काम कर रहे हैं सबको मालूम है अगर देवेंद्र जी एक बार सरकार में आ जाते हैं उनकी तो दुकानदारी बंद हो जाती है और उनको ये भी डर है कि आगे के पाँच साल चौबीस से उनतीस एक तरफ मोदी जी प्रधानमंत्री है और महाराष्ट्र में फिर महायुक्ति की सरकार आएगी तो हमारी पॉलिटिकल दुकानदारी बंद हो जाएगी इसलिए सारे लोग चिंता में है कि देवेंद्र फडणवीस जी नहीं आने चाहिए आता तो माननीय एकनाथ शिंदे जी मुख्यमंत्री हैं पर आता पूछा कालामे आम केंद्रीय नेतृत्व आ राज्य के ये तीन ही नेता ने देवेंद्र जी अस्टिल एकनाथ जी अजित दादा ते बसून निर्णय करतील आम्हाला मुख्यमंत्री पदाची घाई नाही आहे पदाकरता कोणीच काम करत नाही आहे आमचे महायुती पक्षही त्या ठिकाणी फार आग्रही मुख्यमंत्री वगैरे वगैरे उलट महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे रुसून बसले आहेत उद्धव ठाकरे रुसून बसले आहेत ते दिल्लीला गेले दोन दिवस काँग्रेसच्या नेत्याकडे फिरले त्यांच्या घरी जाऊन आले राष्ट्रवादीच्या शरद पवारजीकडे जाऊन आले पण त्यांचं नाव कोणी जाहीर करायला तयार नाही त्यामुळं काल ते सांगलीत गेले नाही काल ते त्या ठिकाणी सांगलीच्या राहुल गांधीच्या कार्यक्रमाला गेले नाही याचा अर्थ आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री त्यांचा चेहरा मान्य करायला तयार नाही लोकसभेत त्यांनी उद्धव ठाकरेंना पुढं करून थोडी सहानुभूती मिळवली पण मला वाटतं आता मात्र मा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवारजी त्या ठिकाणी उद्धव ठाकरे पूरा न्याय तैयार नहीं रोज कहीं तरी खोटो बोला तो मुझे खोटो बोलत अता नितिन गडकरी जी हमारे नेता ही है वो महाराष्ट्र से दिल्ली में हमारे बड़े नेता है महाराष्ट्र के नागपुर के हैं और हमारे कद्दावर नेता है वो पूरा जवाबदारी से पहले से काम करते हैं ऐसा किसने कहा कि उनको नया कुछ ले रहे हैं वो तो हमारे कोर ग्रुप के प्राइम मेंबर है फर्स्ट मेंबर है और हमारे पार्लियामेंट्री बोर्ड के मेंबर है हमारे महाराष्ट्र में सभी प्रक्रिया में और नितिन जी को तो पूरा महाराष्ट्र हार्ट से हृदय से जानता है हृदय से प्यार करता है और भारतीय जनता पार्टी के लिए वो तो पूरा कुद पड़ते हैं तो इस बार भी भारतीय जनता पार्टी का उज्जवल भविष्य के लिए भारतीय जनता पार्टी को जिताने के लिए नितिन जी पूरी ताकत से कुद पड़ेंगे इसमें आप कोई शंका लेने की जरूरत ही नहीं है बड़ा वर्ग है नितिन जी को मानने वाला मोदी जी की सरकार में सबसे दिलदार सबसे डेवलपमेंट में जिन्होंने पूरा महाराष्ट्र और देश को आगे लेके गए ऐसे नितिन जी का स्वभाव उनका रहन सहन उनका गरीब के लिए काम नितिन जी का एक वर्ग है नितिन जी पार्टी के लिए एक बहुत आदर्श है तो मुझे लगता है उनका चुनाव में वो आते ही है लोकसभा में उन्होंने पंद्रह दिन महाराष्ट्र में दिए विधानसभा में मैं नर देंगे और सारे हम कार्यकर्ता जो यहाँ पर खड़े हैं वो नितिन जी उस समय जो राज्य के अध्यक्ष होने के समय और देश के अध्यक्ष होने के समय जो भारतीय जनता पार्टी के लिए काम किया है भाजपा के उज्जवल भविष्य के लिए महायुति की सरकार लाने के लिए नितिन जी निश्चित रूप से हमारे साथ पूरे एक माना देने वाले शब्द छल करना देवेंद्र जी कभी काम करते महाराष्ट्र विजनरी व्यक्तिम काम करता शब्द छल करना चाहिए ठेका हा शरद पवार लोग ने इकडे उद्धव ठाकरेच्या लोकांनी घेतला आहे इकडे काँग्रेसचे लोक दिवसभर शब्दछल करतात त्यांनी तो ठेका उचलला आहे देवेंद्रजी तर दिवसभर विकासाच्या कामावर चर्चा करतात की जागा वाटपाबद्दल काही फार रिझर्वेशन नाही आहे महायुतीचं सरकार येण्याकरता ज्याला ज्या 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 ठिकाणी ज्यांचं त्या जा ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये चांगले उमेदवार त्या ठिकाणी जिंकण्याची परिस्थिती हा आग्रह नाही आहे कुणी साठ लढावा की कुणी ऐंशी लढावं कोणी नव्वद लढावं कोणी एकशे साठ लढावं हा आग्रह नाही आहे महायुतीचं सरकार आग्रह आहे चौदा कोटी जनतेकरता महायुती आली पाहिजे आणि मोदीजीच्या पुढच्या पाच वर्षाच्या केंद्र सरकारचा संपूर्ण जो योजनाबद्ध पद्धतीचा विकास आहे तो महाराष्ट्रामध्ये पोहोचला पाहिजे याकरता महायुती पाहिजे आहे आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा योजना बंद केल्या होत्या आता महाराष्ट्र त्या त्याला समोर जाणार नाही जर एखाद्या वेळी चुकीचं मत महाविकास आघाडीचं पन्नास ते साठ योजना बंद करतील अशी परिस्थिती आहे महाविकास आघाडीचे लोक काही लोक तर कोर्टात गेले आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातल्या हायकोर्टात गेले नागपूरच्या संपूर्ण योजना बंद झाल्या पाहिजे म्हणून त्यामुळं मला असं वाटतं आमची प्रायोरिटी जी आहे ही प्रायोरिटी महायुतीचं सरकार आणण्याची आहे चौदा कोटी जनतेच्या भल्याकरता आम्ही काम करण्याचे आमचा विचार आहे मग आहे हा सामाजिक प्रश्न आहे सर्वच पक्षांनी सर्वच समाजांनी अशा प्र, प्र, प्रश अशा प्रश्नाकडे आणि सरकारने एकत्र येऊन काम करण्याचं हे काम करण्याच्या त्यांचे एकदा त्यांच्या बोलण्यात मला वाटतं असं आलं आहे की सर्व समा सर्व पक्ष आणि सर्वांनी आपल्या मनातले सर्व बाजूला करून रिझर्वेशन बाजूला करून सामाजिक प्रश्न म्हणून मणिपूरच्या घटनेमध्ये सर्वांनी हाताला हात लावून काम केलं पाहिजे तिथल्या व्यवस्थेवर काम केलं पाहिजे तिथल्या परिस्थितीवर काम केलं पाहिजे असं कधी होतं का एक रस्ता खराब म्हणून कुठली कंपनी वापस चालली रस्ता दुरुस्त करता येतं काहीतरी कुठली तरी बातमी सरकारचं नाव खराब करण्याकरता जे जे करता येईल ते सारं करता येईल नाना पटोले रोज खोटं बोलतात काही लोकांना परमेश्वरांनी जन्म दिला खोटं बोलण्याकरता एकनाथ जी खड़से जी का पक्ष प्रवेश पूरा चर्चा करके होने वाला है हमारे केंद्रीय नेतृत्व से चर्चा हुई है और वहाँ पे और प्रश्न है रोहिणी ताई खड़से जी राष्ट्रवादी में है उनका प्रश्न है सब कुछ बात करेंगे आपको मीडिया में अच्छी खबर मिलेगी आई स्थानिक समीकरण नहीं राजनाणा मध्य प्रत्येका तो महत्व है आम्ते ही कार्यकर्त्याव तो तो महत्व है जन्ना घेने और सोबत त्या ठिकाणी रोहिणीताई हा महाराष्ट्र त्यांच्या राष्ट्रवादी शरद पवारांच्या टीममध्ये आहेत त्यांच्याबद्दल काय चर्चा अनेक चर्चा आहेत त्यामुळं मला वाटतं सर्व चर्चा करून निर्णय घेतला बरं रोहिणीबद्दल जीबद्दल माझं काही बोलणं झालं नाही त्या कधी माझ्याशी बोलले नाही मी त्यांच्याशी कधी बोललो नाही पण एक परिवारामध्ये सुनबाई आमच्याकडे आहे रोहिणीताई राष्ट्रवादी शरद पवार जीकडे आहे खडसे साहेब भाजपच्या त्या चा, ठिकाणी विचाराचे आहे त्यामुळं एकदा बसून निर्णय होईल